म्हणून ताजे अर्थ. कृष्ण आले नाम आणि कृष्ण जावन कसले भेद ना दोन्ही एकच. कृष्णाला की गुरुचे नाव आहे मोग नाव आहे नाम म्हणतो आमकां नाम वयरी कसले मोग ना म्हणून सांगतात. आम्ही आता कृष्ण परमपिता ताका आता विसरून असची इथे म्हळ्यार आम्ही माया मुग्ध जल्यांची कळवा. चैतन्य महाप्रभू सनातन गोस्वामीले सांगता माया मुग्ध जीवेरे नाही स्वतः कृष्ण ज्ञान जीवेरे कृपया कैला कृष्ण वेद पुराण म्हळ्यार आमकां भौतिक जीवद मार्ग इष्ट केल्लेले हे जीवांक आता कृष्ण आलय बोधना ते निमती कृष्णा बोध काडोवच्याक कृष्णान आमकां वेद पुराण करून दिले म्हणून सांगता. तेजो अर्थ वेद पुराणाचे ते सर्व पुराणाचे सारांश हे भगवद्गीतेत आसा. ते निमती भगवद्गीता गीतोपनिषद म्हणून नाम आसा. हे पुण्य ग्रंथ श्रवण पारायण पठन करचे एकल्याक कृष्णाले उडगासू आमगेले घर वैकुंठाची उडगासू बोध येता बोध येता आमकां हरिनाम जप करूंक करूंक आमी हे गृहस्थ जीवन सोडका जातवे अशें म्हणून सगळे आशिल्ले प्रश्न एकल्यांक आसा. चैतन्य महाप्रभू पूर्व ब्राह्मणा लागीं सांगता असं म्हळ्यार तुवें गृह जीव सोडून संन्यास जावंक म्हणना. खंयच्या स्थानांत खंयच्या स्थितींत आसपळे तंतूची रब्बून नाम जप संकीर्तन करियत आनी प्रचारणय करियत. हे युगांतू हे कलियुगांतू संन्यास शुभार्श करनाची इतले म्हळ्यार ब्रह्मचारींक आनी गृहस्थांक समशिले परिशीलना ट्रेनिंग आतना कळ्ळें. तशी ते निमती हे साधू गुरु शास्त्र सांगताची कसं म्हळ्यार हे चारी म्हळ्यार हांगा चारी कार्य हे गृहस्थांनी केल्यार गृहस्थ जीवन सफल करियता. भौतिक सुख भोगांतूची ताचे प्रभावांतूची आत्मसाक्षात्कार वैकुंठ प्राप्ती जावेत म्हणून सांगिल्लें आसा. ताका आमगेले अर्जुन प्रह्लाद ध्रुव अशें बरिश्ट अशे गृहस्थ ताका एक दृश्टांत कळवा एक साक्षी म्हणून सांगूं येता. तशी हे चारी कार्य कसलें म्हणून आता हांव एक पद्य रूपांत सांगूं वचता. पद्य रूपांत एक गायन करूं. प्रथम हरिनाम जप कीर्तन करिया द्वितीय कृष्ण प्रसाद जिबेरी गेया तृतीय भगवद गीता भागवत पारायण करा तृतीय भगवद गीता भागवत पारायण करा 14 देवा मूर्ती पूजन करिया 14 देवा मूर्ती पूजन करिया. ये चतुर्कार्य आम्ही हे चतुर्कार्य कुटुंबांतो अनुष्ठान केल्यारी मानव लक्ष्य प्राप्ती वैकुंठ मिळवता. मानव ये चतुर्कार्य कुटुंबांतो अनुष्ठान केल्यारी मानव लक्ष्य प्राप्ती वैकुंठ मिळवता. ये आम्ही कोरनू नावे ये कुंठांतू बैसून वता. ये आम्ही कोरनू नावे ये कुंठांतू बैसून वता.
त्याचे जेला कृष्ण आणि कृष्णा नाम तांतू कसं भेद नाम म्हणून सांगितलंस कळवा हे जप करतना हरे हरे कृष्ण जप करतना कृष्ण आमगेले ಒಟ್ಟು असं कळवा कृष्ण आनंद स्वरूप सच्चिदानंद विग्रह जाता तसे अशें म्हळ्यार हे भौतिक जीवित सॉरी तशें म्हळ्यार ते निमती आमी कसं करता चान हरे कृष्णा एंड बी हॅपी म्हणून सांगितलें आसा चान हरे कृष्णा एंड बी हॅपी म्हळ्यार कृष्णा नाम जप करा जी आणि आनंद अनुभव करा कृष्णाला नाम जप करा आनंद अनुभव करा जी धन्यवाद हरे कृष्णा और टू माताजी हरे कृष्णा प्रभुजी अनंत अनंत धन्यवाद सत्कर्दनाल तर्फेन प्रति जपाटोकाक तुम्ही नवे नवे विषय आमकां सांगून दिताची आज तुमगेले पद्य रुपारी तुम्ही देवाल नाव घेवका देवाल प्रसाद खावका भगवद्गीते पारायण करका तशी देवाल पूजन करका हे 4 विषय केल्यार खंडित आमगेले अभिवृद्धी साध्य आसा आमकां कृष्ण प्रेम प्राप्ती जाता म्हणून तुम्ही भारी चंद कोण सांगिल्लें मस्त खुशी जाली प्रभुजी अनंत अनंत धन्यवाद आणि चॅन्ट अँड बी हॅपी म्हणून प्रति दिवस आम्ही देवाल नाव नियमित जाऊन नाव घेतला लाईक हरे कृष्ण महामंत्र कितले 1 राउंड 2 राउंड 16 राउंड अशी चढयत गेल्यार खंडित आमगेले मन समाधान मेळटा आमकां आणि देवाल ಬಗ್ಗೆ आमकां थोडे प्रीती वाढता म्हणून बारी चंद कोण सांगून दिले प्रभुजी अनंत अनंत धन्यवाद आता आम्ही सगळे जण ಒಟ್ಟು मेळ्ळू 1 राउंड हरे कृष्ण महामंत्र जप करूया आमगेले उट्टासाची रश्मी भट माताजी श्रीमती रश्मी भट माताजी ओवर टू यू माताजी हरे कृष्णा पुराजनांक दंडवत प्रणाम श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे